प्रेक्षकांसाठी महत्त्वाची बातमी. बिग बॉस मराठीचा 6 नवीन प्रोमो आला समोर. दार उघडणार, नशिबाचा गेम पालटणार या दमदार थीमसोबत रितेश भाऊ घेऊन आले बिग बॉस मराठीचा नवीन प्रोमो. कार्यक्रमाच्या 6व्या सीझनची हवा सध्या संपूर्ण महाराष्ट्रात पसरली असताना कार्यक्रमाच्या थीमविषयी कल्पना देणारा आणि मूड सेट करणारा बहुप्रतीक्षित प्रोमो समोर आला आहे. यावरून प्रेक्षकांनी अंदाज बांधायला सुरुवात केली असून यंदाचा खेळ केवळ मनोरंजनापुरता मर्यादित नसून सदस्यांचे नशीब बदलणारा असल्याचं स्पष्ट दिसत आहे. प्रत्येक प्रोमोमध्ये रितेश भाऊ प्रेक्षकांना काहीतरी नवीन देतच असतात. कधी सरप्राईज, नवा लुक, वेगळी स्टाईल, खास स्वॅग हे त्यांच्या प्रोमोचं कायम वैशिष्ट्य राहिलं आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र प्रचंड आतुरतेने या नव्या सीझनची वाट पाहतोय. तर बिग बॉसच्या घरात नक्की काय सरप्राईज असेल हे जाणण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट करून नक्की सांगा. आणि अशीच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल डेली चक्कर रिजनल याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.